Welcome to this video. In this video, we are going to study about sexual reproduction, structure of flower, then TS of anther. It includes anther wall and microsporangia and development of male gametophyte. Okay, so one by one, we are going to study about all these 4 points in this PPT. See now, about our first point is sexual reproduction in plants. Now you know all that in angiosperms there is a reproduction is by sexual mode. Okay, किंवा or sexual method आपण ज्याला म्हणतो ती, and it takes place how the sexual reproduction in plant takes place. So it takes place by fusion of male and female gametes or the sex cells. आता हा भाग तुम्हाला 11वी मध्ये झालेलाच आहे अर्थातच. अँड्रोशियम म्हणजे काय, गायनोशियम म्हणजे काय, व्हॉट इज अ फ्लॉवर, डेफिनेशन ऑफ फ्लॉवर, फ्लॉवरचे भाग कुठले, त्यातले महत्त्वाचे भाग कुठले, हे सगळं तुम्हाला झालेलं आहे, लक्षात घ्या. सो जस्ट फॉर द रिपिटेशन दिस स्लाइड इज देअर. ओके, so sexual reproduction in plants takes place by fusion of male and female gametes or the sex cells. In angiosperms, that is the flowering plants, a prominent highly specialized organ is developed for sexual reproduction and it is called as the flower. हे माहिती आहे आपल्याला, बरोबर आहे ना. विदाउट फ्लॉवर देर इज नो सेक्शुअल मोड ऑफ रिप्रोडक्शन इन केस ऑफ अँजिओस्पर्म्स. अँड फ्लॉवर्स नसते तर हे पॉसिबल झालं नसतं. का? कारण त्याच्यामध्ये फ्लॉवर्समध्ये देर आर presence of male and female gametophyte, that we know. So prominent highly specialized organ is developed in case of flowering plants or angiosperms for the purpose of sexual reproduction and it is called as the flower. Okay, so how is the structure of flower is. Okay, कशा पद्धतीने हे स्ट्रक्चर असतं. आता हा भाग सुद्धा तुम्हाला झालेला आहे, लक्षात घ्या. बट फॉर रिपिटेशन, कारण सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट ज्यावेळेला आपण बघणार त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला तिचे भाग आहेत फ्लॉवरचे ते बघणं आवश्यक आहे. ठीक आहे. सो दिस इज अ स्ट्रक्चर ऑफ द फ्लॉवर. ओके, नाव यू कॅन सी वन बाय वन वी आर गोइंग टू रिपीट इट. या ठिकाणी देठ जो आपण म्हणतो, जो फुल हातात घेतल्यानंतर आपण ज्या भागाने तो फुल हातामध्ये घेणार आहे, सो दॅट पर्टिक्युलर पार्ट इज कॉल्ड ॲज द पेडीसेल. ओके, देन अबोव दॅट पेडीसेल द स्ट्रक्चर इट इज कॉल्ड ॲज द रिसेप्टेकल. Okay, then this is the structure, you can see this one and this one, this is entire structure is called as the gynoecium, that we know. Okay, so but before going to that we are going to say what is the green part here. हा जो ग्रीन भाग तुम्हाला दिसतोय छोटासा, just at the side of the pedicel or the receptacle, व्हॉट इज दॅट, इट इज कॉल्ड ॲज द कॅलिक्स किंवा त्याला आपण सेपल असं म्हणतो, बरोबर आहे ना. फोटोसिंथेसिसचं काम करतात ते, हे सगळं आपल्याला झालेलं आहे पुन्हा पुन्हा 11वीमध्ये. ओके, सो दिस ग्रीन कलर पार्ट दे आर कॉल्ड ॲज द कॅलिक्स किंवा त्याला सेपल असं म्हणतात. त्याच्यानंतर वरती जर आपण गेलो तर ह्या ज्या फुलाच्या पाकळ्या आहेत, 3 असतील 5 असतील जे काही असतील त्या पाकळ्यांना आपण काय म्हणतो, इट इज कॉल्ड ॲज द करोला और इट इज कॉल्ड ॲज द पेटल. ओके, आणि ह्या कॅलिक्स आणि करोला ह्या दोघांना एकत्रितपणे दे आर कॉल्ड ॲज द एक्सेसरी वर्ल्स. आपल्याला माहिती आहे, दे आर द एक्सेसरी वर्ल्स बोथ ऑफ देम. ओके, देन मूविंग फॉरवर्ड विच आर द इसेन्शियल वर्ल्स ऑफ अ फ्लॉवर, दे आर द अँड्रोशियम अँड द गायनोशियम, दॅट वी नो ऑल्सो. ओके, अँड्रोशियम दे आर मेड अप ऑफ द स्टेमन्स, ज्याला आपण म्हणतो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्टेमन्स आहेत, म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो, स्टेमन्स. दे आर मेड अप ऑफ द अँथर अँड द फिलामेंट. हे बघा इथे बारकाईने तुम्हाला ह्या ठिकाणी स्ट्रक्चर दाखवण्यात आलेलं आहे. 11वीमध्ये जर काही समजलेलं नसेल तरी सुद्धा नो प्रॉब्लेम, या ठिकाणी तुम्ही ते आरामात बघू शकता. ठीक आहे. सो अँथर तुम्हाला दिसत आहे, ज्याच्यामध्ये पोलन ग्रेन्स असतात, लक्षात घ्या, ज्याच्या सहाय्याने पॉलिनेशन होत असतं अँड दॅट इज द मिंट फॉर द सेक्शुअल रिप्रोडक्शन. ओके, सो जे स्ट्रक्चर त्याला कॅरी करतं दॅट इज कॉल्ड ॲज द अँथर वन. सो अँथर त्याला धरणारी ही फिलामेंट आहे. अँथर आणि फिलामेंटने मिळून स्टेमन्स तयार होतात. असे 3 आणि 3 6 स्टेमन्स आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येतात. ओके, अँड दिस नंबर इज वेरीज फ्रॉम फ्लॉवर टू फ्लॉवर, keep in mind. Okay, so this is called as the androecium, that is the male gametophyte. And moving forward, this is the gynoecium. Gynoecium is made up of carpel. आता ह्या ठिकाणी तुम्हाला बघू शकता हे एंटायर जे मधला भाग तुम्हाला दिसतोय दॅट इज कॉल्ड ॲज द गायनोशियम और द कार्पेल अँड इट इज मेड अप ऑफ स्टिग्मा, ज्याच्यावर हे पोलन ग्रेन्स पडत असतात, लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर त्यांचा प्रवास ह्या पोलन ट्यूब मार्फत आतल्या ओव्हरीच्या दिशेने चालू होतो. ओके, अँड देन द फर्टिलायझेशन हॅपन्स. फ्रूट मेकिंग असेल किंवा फ्रूट त्याच्यामध्ये फॉर्मेशन ऑफ फ्रूट असेल, त्याच्यामधल्या बिया असतील वगैरे वगैरे, हा नंतरचा भाग आहे, तो सुद्धा आपल्याला ह्या लेसनमध्ये येणार आहे स्टेप बाय स्टेप. सो दिस इज फर्स्ट पार्ट इज द स्टिग्मा, देन द स्टाईल,
हा जो कॅरी करणारा भाग आहे, स्टिग्मा आणि ओव्हरीला जोडणारा जो काही भाग आहे त्याला म्हटलं जातं स्टाईल. अँड द फायनली द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज द ओव्हरी वन, ज्याच्या आतमध्ये आपल्याला हे ओव्ह्यूल्स दिसून येतात. ओके, अँड आफ्टर द डेव्हलपमेंट, आफ्टर द फर्टिलायझेशन, दिस ओव्हरी इज डेव्हलप्ड इन टू अ फ्रूट अँड द ओव्ह्यूल्स आर डेव्हलप्ड इन टू सीड्स. ओके, दॅट ऑल्सो वी हॅव स्टडीड इन द 11th स्टँडर्ड. So this is about the structure of flower, which is mainly meant for the sexual reproduction or mainly developed for the sexual reproduction in angiosperms, that means the flowering plants. Okay, then moving forward. Okay, here the function of flower, आता हे तुम्हाला पुन्हा एकदा रिपिटेशन आहे. The function of flower is to produce haploid gametes, that means n number, and to ensure that fertilization will takes place. फंक्शन काय आहे फ्लॉवरचं, तर हॅप्लॉइड गॅमेट्स तयार करणं, म्हणजेच काय, मेल सेक्स ऑर्गन किंवा मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट किंवा सेक्स ऑर्गन्स, सेक्स सेल्स आपण ज्याला म्हणतो, ते तयार करणं, अँड to ensure that fertilization will takes place. Okay, that is the main function. Typical flower consists of 4 different whorls, that is the calyx, हे माहिती आहे आपल्याला, that means also called as the sepals, corolla, petal, androecium, that is the male gametophyte or the reproductive organ, and the gynoecium, that is the female reproductive or the female gametophyte and the reproductive or the reproductive organ. Okay, so 4 भाग असतात फुलाचे कधीही, कॅलिक्स, करोला, अँड्रोशियम अँड गायनोशियम. त्यातले कॅलिक्स आणि करोला हे आहेत, या ठिकाणी दिलंय बघा. कॅलिक्स अँड करोला आर कॉल्ड ॲज द ॲक्सेसरी वर्ल्स, व्हाईल अँड्रोशियम अँड गायनोशियम दे आर कॉल्ड ॲज द इसेन्शियल वर्ल्स ऑफ अ फ्लॉवर. हे प्रश्न तुम्हाला पुन्हा यावर्षी येऊ शकतात. इसेन्शियल वर्ल्स कुठले, ॲक्सेसरी वर्ल्स कुठले, त्यांची नावं द्या वगैरे वगैरे, किंवा टिपिकल फ्लॉवरचं स्ट्रक्चर वगैरे वगैरे. ठीक आहे. देन सेक्शुअल रिप्रोडक्शन इन्व्हॉल्व्स 2 मेजर इव्हेंट्स, दॅट इज द मिओसिस अँड फ्युजन ऑफ द गॅमेट्स. आता हे जे सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट्स आहे त्याच्यामध्ये 2 मेजर इव्हेंट्स आपल्याला दिसून येतात. मेजर आपण त्याला हे म्हणतो, मेजर कॅटेगरीज आपण ज्याला म्हणतो, त्या कुठल्या कॅटेगरीज आहेत, तर एक आहे तर मिओसिस आहे, म्हणजे सेल डिव्हिजन, अँड आफ्टर द सेल डिव्हिजन देर इज अ फ्युजन ऑफ गॅमेट्स, मीन्स मेल गॅमेटोफाईट अँड फिमेल गॅमेटोफाईट, त्याचं फ्युजन झाल्यानंतर देर इज अ प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन, लक्षात घ्या. ओके, देन सेक्शुअल रिप्रोडक्शन इज कॅरेक्टराइज्ड बाय fusion of male and female gametes, that is the fertilization, then formation of zygote and the embryogenesis, that means आपण ज्याला बेबी प्लांट म्हणतो त्याचं फॉर्मेशन, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये डेव्हलप होणारे जे काही रूट असतील, स्टेम असेल, त्याचे लीफ असतील, वेगवेगळे त्याचे जे ऑर्गन्स आहेत, लक्षात घ्या. एम्ब्रियोजेनेसिस, इट कन्वर्ट्स एक्झॅक्टली इन टू द एम्ब्रियो. ओके, सो झायगोट दॅट इज द आपण प्रीमॅच्युअर बेबी प्लांट म्हणूया, आणि त्याच्यानंतर एम्ब्रियोजेनेसिस म्हणजे काय, जेनेसिस मीन्स फॉर्मेशन. ॲक्च्युअल देर इज that particular premature baby plant takes a shape of a प्रॉपर बेबी प्लांट. त्याच्यानंतर ऑर्गॅनोजेनेसिस वगैरे हा पुढचा भाग आहे. ओके, देन सेक्शुअल रिप्रोडक्शन रिझल्ट्स इन द फॉर्मेशन ऑफ जेनेटिकली डिसिमिलर ऑफस्प्रिंग्स. या ठिकाणी काय होतं, सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये लक्षात ठेवा, जी काही प्रोजेनी तयार होते किंवा जे काही ऑफस्प्रिंग्स तयार होतात, जे काही बेबी प्लांट्स तयार होतील, दे आर जेनेटिकली डिसिमिलर ऑफस्प्रिंग्स आहे. जसं असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये आपण स्टडी केलेलं आहे ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, की असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये जेनेटिकली सिमिलर ऑफस्प्रिंग्स तयार होतात, पण सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये जेनेटिकली डिसिमिलर ऑफस्प्रिंग्स ऑर द प्रोजेनी तयार होते, लक्षात घ्या. ठीक आहे. देन व्हेरिएशन्स आर युजफुल फॉर द सर्वायवल अँड द इव्होल्युशन ऑफ स्पेसिस ओव्हर द टाईम. आता हे बदल जे आहेत, जेनेटिकली डिसिमिलर ऑफस्प्रिंग्स तयार झाल्यानंतर जे काही त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स येतात, म्हणजे प्रत्येक, आता आपण ज्याला जर ह्युमन बिंगचं उदाहरण घेतलं तर त्यामध्ये आईवडिलांची जी मुलं आहेत, 2 असतील 3 असतील, ती एकसारखी नसतात, त्यांच्यामध्ये काहीतरी व्हेरिएशन असतं, लक्षात घ्या. सो दीज व्हेरिएशन, वेदर इट विल बी इन प्लांट असेल, ॲनिमल असेल, कशामधलंही असेल, सो दीज व्हेरिएशन्स आर युजफुल फॉर द सर्वायवल अँड द इव्होल्युशन ऑफ स्पेसिस. उत्क्रांतीच्या टप्प्यासाठी किंवा उत्क्रांतीसाठी हे जे व्हेरिएशन आहे ते अतिशय महत्त्वाचं असतं ओव्हर द टाईम पिरियड. ओके, देन सिक्वेन्शियल इव्हेंट्स दॅट ऑकर इन सेक्शुअल रिप्रोडक्शन आर ग्रुप्ड इन टू 3 डिस्टिंक्ट स्टेजेस. आता ह्या ठिकाणी बघा, सिक्वेन्शियल इव्हेंट जे काही घडत असतात सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये, त्याचे 3 टप्पे सांगितलेले आहेत. प्री फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन अँड द पोस्ट फर्टिलायझेशन. ह्या 3 टप्प्यामध्ये काय होतं, सेक्शुअल रिप्रोडक्शन घडून येतं, लक्षात घ्या. सो दिस इज ऑल अबाउट द, काय बघितलं आतापर्यंत आपण, स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवर बघितलं, त्याचे महत्त्वाचे भाग बघितले, आणि स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवर चे भाग बघतानाच आपण फर्टिलायझेशनमध्ये काय होतं किंवा फर्टिलायझेशन झाल्यानंतर काय सांगितलेलं आहे, जे काही ऑफस्प्रिंग्स तयार होतात ते ऑफस्प्रिंग्स दे आर जेनेटिकली डिसिमिलर अँड इट इज इम्पॉर्टंट फॉर द इव्होल्युशन पॉईंट ऑफ व्ह्यू, हे बघितलं. ठीक आहे. सो मुव्हिंग फॉरवर्ड, पुढे जाऊया आपण या ठिकाणी. प्रोसेस ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन, व्हॉट इज हाऊ द एक्झॅक्टली द सेक्शुअल रिप्रोडक्शन ऑकर्स. कशा पद्धतीने हे प्रोसेस ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे किंवा कशी प्रोसेस आहे, बघा ह्या ठिकाणी सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये आपल्याला माहिती आहे की 2 गॅमेटोफाईट
इन्वॉल्ड आहेत, बरोबर आहे ना, मेल गॅमेटोफाईट अँड द फिमेल गॅमेटोफाईट. सो हा ओव्हरऑल अतिशय सोप्या पद्धतीने काढलेला चार्ट आहे, लक्षात घ्या तुम्ही, पटकन तुमच्या लक्षात राहील. आता बघा, प्रोसेस ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग कुठला येईल, अँथर ऑफ स्टेमन्स. आता हा स्टेमन्सचा भाग जर तुम्ही स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवर व्यवस्थित स्टडी केलेलं असेल तर तुम्हाला स्टेमन्स म्हणजे काय, कार्पेल म्हणजे काय, हे मला लगेच लक्षात येईल, लक्षात घ्या. ओके, सो स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवर त्याचे 4 भाग हे कायम डोक्यामध्ये ठेवायची, किंवा त्याची जी डायग्रॅम आहे ती कायम तुमच्या लक्षात असली पाहिजे, तरच तुम्हाला हा जो फ्लो चार्ट आहे तो लक्षात येईल. ठीक आहे. सो पहिला भाग आहे तो मेल गॅमेटोफाईटचा, डाव्या साईडला उजवीकडे आहे तो फिमेल गॅमेटोफाईट. अँथर ऑफ स्टेमन्स म्हणजे ह्याच्यातले जे अँथर्स आहेत ज्याच्यामध्ये पोलन ग्रेन्स आहेत, दे इनिशिएट द प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन किंवा सेक्शुअल रिप्रोडक्शन. ओके, अँड ऑन द अदर हँड फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्टमध्ये किंवा फिमेल गॅमेटोफाईटमध्ये जे ओव्ह्युल्स आहेत, कार्पेलचे जे ओव्ह्युल्स आहेत, दे टेक पार्ट इन द सेक्शुअल रिप्रोडक्शन, लक्षात घ्या. ठीक आहे. सो पहिला भाग आहे तो अँथर ऑफ स्टेमन्स. इट लीड्स टू द मायक्रोस्पोरोजेनेसिस. म्हणजेच काय सांगा, ह्याच्यामध्ये तयार होतात, कोण तयार होणार आहेत, द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ द पोलन ग्रेन्स. म्हणजे अँथरच्या आतमध्ये पोलन ग्रेन्स तयार होण्याची जी प्रक्रिया आहे त्याला मायक्रोस्पोरोजेनेसिस असं म्हणतात, किंवा त्याला आपण मेल गॅमेटोफाईटची जी सुरुवातीची स्टेज आहे त्याला मायक्रोस्पोरोजेनेसिस असं म्हणतात. अँड ऑन द अदर हँड द डेव्हलपमेंट ऑफ द फिमेल गॅमेटोफाईट इनिशियल स्टेज जी आहे त्याला मेगास्पोरोजेनेसिस असं म्हटलं जातं, लक्षात घ्या. ठीक आहे. सो मायक्रोस्पोरोजेनेसिस म्हणजे काय, द फॉर्मेशन ऑफ द मेल गॅमेटोफाईट इनिशियल स्टेज अँड द मेगास्पोरोजेनेसिस इज द इनिशियल स्टेज ऑफ फिमेल गॅमेटोफाईट फॉर्मेशन, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. देन इट लीड्स टू द फॉर्मेशन ऑफ, काय सांगितलेलं आहे बघा, फॉर्मेशन ऑफ किंवा डेव्हलप, ह्या ठिकाणी फॉर्मेशन ऑफ मायक्रोस्पोर्स ऑर द पोलन ग्रेन्स. मायक्रोस्पोरोजेनेसिस म्हणजेच काय, देर इज अ फॉर्मेशन ऑफ मायक्रोस्पोर्स किंवा पोलन ग्रेन्स. म्हणजेच काय, तर अँथरच्या आतमध्ये जे पोलन ग्रेन्स तयार होतात त्यालाच काय म्हटलं आहे सांगा, मायक्रोस्पोरोजेनेसिस असं म्हटलेलं आहे. ठीक आहे. अँड ऑन द अदर हँड मेगास्पोरोजेनेसिस मीन्स वॉट, देर इज अ फॉर्मेशन ऑफ मेगास्पोर्स. ओके, दॅट मीन्स फिमेल गॅमेटोफाईट. ओके, देन आता मायक्रोस्पोर्स किंवा पोलन ग्रेन्स दे डेव्हलप्ड इंटू मेल गॅमेटोफाईट अँड द मेगास्पोर्स दे डेव्हलप्ड इंटू द फिमेल गॅमेटोफाईट. अतिशय सोपा असा हा चार्ट आहे, लक्षात घ्या. हा एवढा लक्षात ठेवला तरी बरंच तुमचं काम होऊन जाईल. ठीक आहे. देन मेल गॅमेटोफाईट डेव्हलप्ड इंटू मेल गॅमेट अँड द फिमेल गॅमेटोफाईट डेव्हलप्ड इंटू फिमेल गॅमेट. ओके, अँड आफ्टर द मेल गॅमेट अँड द फिमेल गॅमेट इज फॉर्म्ड दे युनाईट टुगेदर. त्यांचं युनियन होणार आहे आणि ज्यावेळेला ते एकत्र येतील त्यावेळेला त्या प्रोसेसला म्हटलं जातं फर्टिलायझेशन. अँड आफ्टर द फर्टिलायझेशन देर इज अ फॉर्मेशन ऑफ फ्रूट अँड द सीड, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. सो दिस इज अबाउट द एंटायर प्रोसेस ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन, व्हेअर लेफ्ट साइड यू कॅन सी द फॉर्मेशन ऑफ मेल गॅमेटोफाईट कशा पद्धतीने होत आहे, आणि उजवीकडे तुम्ही बघू शकता फॉर्मेशन ऑफ फिमेल गॅमेटोफाईट कशा पद्धतीने होत आहे. ठीक आहे. स्टार्टिंग विथ द एंथर, स्टार्टिंग विथ द ओव्ह्यूल, the process is called as the microsporogenesis. Process is called megasporogenesis. It leads to the formation of pollen grains. It leads to the formation of megaspore. Here it converted into the male gametophyte. Here it converts into female gametophyte, and finally we get the male and the female gamete distinctly. Okay, and after their union there is a process fertilization. It converts into the that particular gynosium or the gametophyte, female gametophyte, into formation of fruit, and ultimately inside that formation of the seed. Okay, so I hope you understand this process. Moving forward, या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्ट्रक्चर ऑफ अँथर. कशा पद्धतीने एक अँथर आहे ज्याच्या आतमध्ये आपल्याला पोलन ग्रेन्स आढळून येतात. ओके, सो स्ट्रक्चर ऑफ अँथर यू कॅन सी अँड्रोशियम इज द मेल गॅमेटोफाईट, इज द मेल रिप्रोडक्टिव्ह वर्ल. ओके, अँड्रोशियम इज द मेल रिप्रोडक्टिव्ह वर्ल. वी नो इट हॅज डेफिनेट नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल युनिट्स कॉल्ड ॲज द स्टेमन्स. पुन्हा पुन्हा तुम्हाला मी सांगते, स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवर हे जर तुमच्या डोक्यामध्ये त्याची डायग्राम फिट बसलेली असेल तर तुम्हाला ह्या स्टेजेस जे आहेत किंवा ज्या काही चालू आहेत ह्या तुम्हाला लगेच समजतील. ठीक आहे. स्ट्रक्चर कशा पद्धतीने आहे अँथरचं, अँड्रोशियम इज द मेल रिप्रोडक्टिव्ह वर्ल, आणि त्या अँड्रोशियम जे बनवतात त्यालाच काय म्हटलं जातं सांगा, डेफिनेट नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल युनिट्स जे अँड्रोशियमचे त्याला म्हटलं जातं स्टेमन्स. ओके, या स्टेमन्सचे 3 भाग असतात, लक्षात घ्या, अँथर, फिलामेंट आणि कनेक्टिव्ह. ह्या ठिकाणी तुम्हाला अँथर्स दिसतोय, सगळ्यात वरचा भाग आहे तो अँथर आहे, त्याच्यानंतर हा जो आहे तो फिलामेंट आहे, आणि त्याच्यानंतर त्या 2 अँथरला जोडणारा, अँथर लोबला जोडणारा जो मधला भाग आहे त्याला कनेक्टिव्ह असं म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. सो दिस इज अ अँड्रोशियम किंवा मेल गॅमेटोफाईट आहे, आणि ते बनवणारे जे अँथर आहे त्या इंडिव्हिज्युअल अँथरचा तुम्हाला डायग्रॅम
आणि त्याचे 3 भाग दाखवलेले आहेत, लक्षात घ्या. सो व्हॉट इज अँथर? इट इज अ फर्टाईल पार्ट युजली विथ 2 अँथर लोब्स. आता हे अँथर जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1 लोब आणि 2 लोब असे 2 लोब दिसतात, 2 भाग दिसतात थोडक्यात. फिलामेंट काय करते? इट अटॅचेस द अँथर विथ द फ्लॉवर. ही फिलामेंट जी आहे ती काय करते? ह्या एंटायर अँथरला, फुलाला जोडून ठेवायचं काम करत असते, लक्षात घ्या. ओके. अँड द कनेक्टिव्ह इज इट कनेक्ट्स टू अँथर लोब्स. कनेक्टिव्ह काय करणार आहे? इट कनेक्ट्स दिस पर्टिक्युलर टू अँथर लोब्स टुगेदर. ओके. सो दिस इज अबाउट सिम्पल डिस्क्रिप्शन ऑफ स्ट्रक्चर ऑफ अँथर. देन मूविंग फॉरवर्ड, ह्या स्लाइडमध्ये किंवा ही जी पीपीटी तुम्हाला दिसते ह्या ठिकाणी, ह्यामध्ये आपण मेल गॅमेटोफाईटचा अभ्यास करतोय, लक्षात घ्या. ओके. स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवर, त्याच्यानंतर सेक्शुअल रिप्रोडक्शनचा भाग, आणि त्याच्यानंतर आपण मेल गॅमेटोफाईट म्हणजे आपण एकेका व्हिडिओमध्ये एकेकाचा अभ्यास करणार आहोत. मेल गॅमेटोफाईटचा एकदा करणार आहोत आणि फिमेल गॅमेटोफाईटचा एकदा करणार आहोत. देन वी विल गो टू द फर्टिलायझेशन, डेव्हलपमेंट वगैरे वगैरे ह्या गोष्टी नंतर करणार आहोत. ठीक आहे. सो पहिल्यांदा आपण बघणार आहोत तो मेल गॅमेटोफाईट. सो दिस इज ऑल अबाउट द मेल गॅमेटोफाईट, लक्षात घ्या. अँथर इज जनरली काय म्हटलेलं आहे बघा या ठिकाणी, अँथर इज जनरली डायथिकस हॅव्हिंग द 2 लोब्स अँड टेट्रास्पोरॅन्जिएट. इन डायथेकस अँथर 4 पोलन सॅक्स आर प्रेझेंट. थोडक्यात बघा, लक्षात घ्या याच्यामध्ये. आता हे जे अँथर आहे दे आर जनरली डायथिकस म्हटलेलं आहे, म्हणजेच हॅव्हिंग 2 लोब्स. आता हे जे तुम्हाला हा अँथरचा भाग, आता हे हँड रिटन डायग्राम आहेत, लक्षात घ्या, हाताने काढलेले डायग्राम आहेत. डायथिकस म्हणजे काय? तर ह्या ठिकाणी तुम्हाला हा जर पोलन ग्रेन हा अँथरचा भाग जर असेल तर ह्यामध्ये तुम्हाला डाय म्हणजे काय? या ठिकाणी तुम्हाला हॅव्हिंग 2 लोब्स दिसतात. ओके. 1 लोब आणि 2 लोब. 2 लोबमध्ये बनलेला असेल तर त्याला डायथिकस असं म्हटलेलं आहे. डायथिकस अँथर इज जनरली डायथिकस हॅव्हिंग द 2 लोब्स अँड इट इज इंटरनली जर आपण बघितलं तर इट इज हॅव्हिंग द टेट्रा सॅक्स. टेट्रा म्हणजे काय? 4 म्हणतो आपण, बरोबर आहे ना. सो टेट्रा स्पोरॅन्जिएट मीन्स वी आर इफ ह्याचं जर आपण ट्रान्सफर सेक्शन घेतला किंवा आपण जर डिसेक्शन केलं ह्याचं, ओके, सेक्शन जर घेतला तर ह्यामध्ये इंटरनली आपल्याला 4 सॅक दिसून येतात. पोलन सॅक, लक्षात घ्या, 1 2 3 अँड 4. ओके. आणि ह्या 4 पोलन सॅकमध्ये आपल्याला इंटरनली आपल्याला काय दिसतात? पोलन ग्रेनची निर्मिती ह्या प्रत्येक सॅकच्या आतमध्ये होत असते, लक्षात घ्या. पॉलिनेशनसाठी जे आवश्यक आहेत किंवा ज्याला आपण परागकण म्हणतो, हे परागकण ह्याच्या प्रत्येक इंटरनल सॅकमध्ये तयार होत असतात. ओके. सो जनरली हे जे एंथर आहेत ते डायथिकस असतात आणि हॅव्हिंग द टेट्रास्पोरॅन्जिएट एंथर, लक्षात घ्या. इन डायथिकस एंथर 4 पोलन सेक्स आर प्रेझेंट. हे इथे आपण बघू शकतो, हा डायथिकस एंथर आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला 4 पोलन सॅक आपल्याला दिसून येतात. ठीक आहे. देन इच मोनोथिकस अँथर कंटेन्स 2 पोलन सॅक. जर तो अँथर मोनोथिकस असेल, आता मोनोथिकस म्हणजे आपल्याला काय दिसणार आहे? सिंगल लोब दिसणार आहे, लक्षात घ्या. मोनो म्हणजे सिंगल. सो वी कॅन सी हिअर द सिंगल लोब वी कॅन सी. पण जर इंटरनल आपण जर बघितलं किंवा त्याचं सेक्शन घेतलं तर आपल्याला ह्या ठिकाणी 2 पोलन सॅक दिसतात. जर डायथिकस असेल तर 4 पोलन सॅक, जर मोनोथिकस असेल तर 2 पोलन सॅक. इतकं हे सिंपल उदाहरण आहे, लक्षात घ्या. 2 पोलन सॅक आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे राऊंडेड ग्लोब्युलर स्ट्रक्चर्स दिसत आहेत, ते आपल्याला ते काय सांगा? दे आर कॉल्ड ॲज द पोलन ग्रेन्स. ओके. सो दिस इज अबाउट द अँथर कशा पद्धतीने असतात, वेदर इट इज अ डायथिकस और वेदर इट इज अ मोनोथिकस. ह्याच्याप्रमाणे त्याचे आतले जे लोब्स आहेत किंवा सॅक आहेत ते डिपेंड करत असतात. ठीक आहे. नाव टी-एस ऑफ अँथर. आता हे तुम्हाला 2 मार्कासाठी विचारली जाणारी डायग्राम आहे. टी-एस ऑफ अँथर ह्याची प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागेल. अँथरचा जर ट्रान्सफर सेक्शन घेतला तर अँथर वॉल कशा पद्धतीने दिसेल आणि मायक्रोस्पोरॅन्जिया कशा पद्धतीने असतील. मायक्रोस्पोरॅन्जिया म्हणजेच काय? दे आर कॉल्ड ॲज द पोलन ग्रेन्स, लक्षात घ्या. सो ह्या डायग्रामची प्रॅक्टिस तुम्हाला करावीच लागणार. पुस्तकातले डायग्राम आहेत, लक्षात घ्या. या ठिकाणी तुम्हाला कशा पद्धतीने आहे, जर डायथिकस एंथर असेल तर आपल्याला अर्थातच 4 पोलन सॅक या ठिकाणी दिसतात. वरचा सगळ्यात बाहेरचा लेअर आहे तो एपिडर्मिस आहे. त्याच्या इमिजिएट आतमधला जो भाग आहे तो एंडोथेसियम आहे, लक्षात घ्या. ओके. एपिडर्मिस, एंडोथेसियम. त्याच्यानंतरचा आतमधला भाग आहे तो मिडल लेयर्स आहेत. अँड अप टू द पोलन सॅक्स, 4 पोलन सॅक्स आपल्याला दिसतात या ठिकाणी. दिस इज द वॉल. अँड पोलन सॅकच्या आतमध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात पहिला भाग आहे तो टॅपेटमचा आहे आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला पोलन ग्रेन्स, डेव्हलपिंग पोलन ग्रेन्स आपल्याला हे येलो कलरमध्ये दिसून येतात. ठीक आहे. सो दिस इज अबाउट द एपिडर्मिस, एंडोथेसियम, मिडल लेअर, टॅपेटम आणि पोलन ग्रेन्स. हे 4 ते 5 घटक तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवता आले पाहिजे. सो प्रॅक्टिस अबाउट द सेम. ओके. आणि जर आपण इंडिव्हिज्युअल पोलन सॅक बघितली, म्हणजे आता ही पोलन सॅक जर कट केली आणि जर त्याचं सेक्शन घेतला तर आपल्याला ह्या ठिकाणी क्लिअरली दिसतंय बघा. एपिडर्मिस आउटर लेअर, एंडोथेसियम इज द इंटरनल लेअर. त्याच्या आतमध्ये आपल्याला आहे ते मिडल लेअर आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी आतला जो भाग आहे तो पोलन सॅक्स आहे, लक्षात घ्या. टॅपेटमचा भाग दिसतोय आणि आतमध्ये आपल्याला जे ग्लोब्युलर स्ट्रक्चर दिसत आहे दे आर द मायक्रोस्पोर मदर सेल्स आहेत. म्हणजेच काय सांगा, ह्याच्यापासून काय होते? पोलन ग्रेनची निर्मिती होते. ठीक आहे. देन
अ मॅच्युअर अँथर वॉल आता आपल्याला त्याचं डिस्क्रिप्शन बघायचं आहे, लक्षात घ्या. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघितलं की बाबा काय आहे ह्याच्यामध्ये, TS ऑफ अँथरमध्ये आपल्याला 4 कोणते भाग दिसतात हे आपण बघितले, ठीक आहे. सो वन बाय वन ह्याच्यामध्ये तुम्हाला जर लेंदी क्वेश्चन आला, लॉंग क्वेश्चनला जर हा प्रश्न विचारला गेला, तर तुम्हाला डायग्राम काढायला लागेल 2 मार्कासाठी आणि त्याचं तुम्हाला डिस्क्रिप्शन करावं लागेल, लक्षात घ्या. सो मॅच्युअर अँथर वॉल कन्सिस्ट ऑफ 4 लेयर्स म्हटलेलं आहे, एपिडर्मिस, एंडोथेसियम, मिडल लेयर अँड द टॅपेटम. ओके, सो वन बाय वन अतिशय सोप्या पद्धतीने मी ह्या ठिकाणी पुटअप केलेलं आहे. एपिडर्मिस इज द आउटर मोस्ट कॉमन वॉल लेअर. इट इज मेड अप ऑफ फ्लॅटन्ड सेल अँड इट इज प्रोटेक्टिव्ह इन फंक्शन. सगळ्यात शेवटचा जो मुद्दा आहे बोल्ड केलेला, ते त्याचं फंक्शन आहे, लक्षात घ्या. सो अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही हे जरी नोट्स तयार केले तरी सुद्धा पुरेसा आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. सो एपिडर्मिस इट इज प्रोटेक्टिव्ह इन नेचर किंवा प्रोटेक्टिव्ह इन फंक्शन आहे, आउटर मोस्ट वॉल लेअर अँड इट इज मेड अप ऑफ द फ्लॅटन्ड सेल आहे, ठीक आहे. देन एंडोथेसियम बघा, इट इज इंटरनल टू एपिडर्मिस आहे. त्याच्यानंतर सेल्स शोज द फायब्रस थिकनिंग ऑफ द कॅलॉस, दॅट इज द प्लांट पॉलिसेकेराइड अँड दे आर द हायग्रोस्कोपिक इन नेचर. हायग्रोस्कोपिक म्हणजे काय, दे आर एबल टू कॅप्चर द मॉइश्चर फ्रॉम द ॲटमॉस्फिअर, लक्षात घ्या. हवेतली आर्द्रता असेल किंवा ज्याला आपण मॉइश्चर म्हणतो ते शोषून घेत असतात, ठीक आहे. अँड इट शोज द फायब्रस थिकनिंग ऑफ द कॅलॉस विच इज द प्लांट पॉलिसेकेराइड, लक्षात घ्या. आता पॉलिसेकेराइड डायसेकेराइड हा भाग झालेला आहे आपल्याला 11वीमध्ये, ठीक आहे. अँड इट हेल्प्स इन डेहिसन्स ऑफ अँथर ॲट द मॅच्युरिटी. डेहिसन्स म्हणजे काय सांगा, टू ओपन अप म्हणजे काय, मॅच्युरिटी. एकदा ते पर्टिक्युलर अँथर मॅच्युअर झाला की तो ओपन होणार आणि त्याच्यातले पोलन ग्रेन्स बाहेर पडणार, दॅट इज कॉल्ड ॲज द डेहिसन्स, लक्षात घ्या. सो इट हेल्प्स इन द डेहिसन्स ऑफ अँथर ॲट द मॅच्युरिटी. ओके, सो हे पहिले 2 भागाचं डिस्क्रिप्शन आहे. अँड मुव्हिंग फॉरवर्ड, मिडल लेअर म्हणजे काय, तर त्याच्या आतला एंडोथेसियमचा आतला भाग आहे. इंटरनल टू एंडोथेसियम 1 to 3 लेयर्स ऑफ पॅरेनकायमा सेल्स आर प्रेझेंट. नावं आहेत ती सेल्सची, लक्षात घ्या. सराउंड्स इच पोलन ग्रेन ऑर द मायक्रोस्पोरॅन्जियम. मिडल लेअर काय करणार आहे, मायक्रोस्पोरॅन्जियम जे आहे किंवा पोलन सॅक आहे त्याला कवर करायचं काम करतात. अँड सेल्स डिजनरेट ॲट द मॅच्युरिटी. ज्यावेळेला अँथर मॅच्युअर होणार त्यावेळेला हे ऑप्सुकच काय होणार सांगा, मिडल लेयर्सचे जे सेल्स आहेत ते डिजनरेट होणार अँड दे गेट डेमिनिश किंवा ते नाहीसे होतात किंवा नष्ट होतात थोडक्यात. ओके, त्याचं जे फंक्शन आहे ते त्या वेळेपुरतीच असतं. पोलन सॅकला कव्हर करण्याचं काम त्यांचं ॲट द टाइम ऑफ मॅच्युरिटीपर्यंतच असतं, लक्षात घ्या, ठीक आहे. अँड द फायनल वन इज द टॅपेटम. इट इज द इनर मोस्ट लेअर, सराउंड्स द स्पोरोजिनस टिश्यू ऑफ मायक्रोस्पोरेंजियम. काय सांगितलेलं आहे, टॅपेटम मायक्रोस्पोरेंजियमला कव्हर करणारे हे टिश्यू आहेत, which is called as the sporogenous tissue. Cells are larger in size with dense cytoplasm. लक्षात घ्या, डेन्स सायटोप्लाझम असतो त्याच्यामध्ये. आतला जो द्रव घटक आहे तो आहे अँड दे आर लार्जर इन साईज. अँड त्याचं फंक्शन काय आहे बघा, प्रोव्हाइड्स न्यूट्रिशन टू स्पोरोजिनस टिश्यू अँड डेव्हलपिंग मायक्रोस्पोर्स. इट प्रोव्हाइड्स द न्यूट्रिशियस फॅक्टर्स, लक्षात घ्या, पोषण तत्व देण्याचं काम कोणाला, डेव्हलपिंग मायक्रोस्कोप किंवा जे तयार होणारे पोलन ग्रेन्स आहेत त्यांना न्यूट्रिशन प्रोव्हाइड करायचं काम करायचं आहे त्यांना. अँड इट फॉर्म्स द स्पोरोपोलेनिन कंपोनंट ऑफ एक्झाईन ऑफ द पोलन ग्रेन. आता एक्झाईन म्हणजे काय, इंटाईन म्हणजे काय, ते पुढे येणार आहे आपल्याला, ठीक आहे. सो हे 4 लेअर आपण जे बघितलेले आहेत ते कशाचे बघितलेले आहेत सांगा, अँथरचे, TS ऑफ अँथरचे आपण एपिडर्मिस, एंडोथेसियम, त्याच्यानंतर मिडल लेअर आणि टेपेटम हे 4 महत्त्वाने प्रामुख्याने काय केलेले आहेत सांगा, त्याचं डिस्क्रिप्शन आपण ह्या ठिकाणी बघितलेलं आहे. तुम्ही ज्यावेळेला तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेला तुम्हाला अँथरची डायग्रॅम किंवा TS ऑफ अँथरची डायग्रॅम समोर ठेवूनच तुम्हाला ह्या नोट्सचा अभ्यास करावा लागेल, लक्षात घ्या. म्हणजे डायग्रॅम आणि त्याचं डिस्क्रिप्शन हे समोरासमोर असेल की तुमच्या पटकन लक्षात येईल की हे काय सांगितलेलं आहे. आणि प्रत्येकाचं फंक्शन सांगणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, ठीक आहे. मुव्हिंग फॉरवर्ड, नाव मायक्रोस्पोरेंजिया. आता आपण ॲक्च्युअल आपण आता पोलन सॅककडे येतोय आणि पोलन ग्रेनकडे येतोय, लक्षात घ्या. म्हणजे आपण TS ऑफ अँथर पहिल्यांदा आपण फुलाचं डायग्रॅम बघितलेली आहे, स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवरचे भाग बघितलेले आहेत. त्याच्यानंतर आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण मेल गॅमेटोफाईटचा अभ्यास करणार आहे, बरोबर आहे. सो मेल गॅमेटोफाईटची सुरुवात कशाने होते, अँथरने होते, लक्षात घ्या, किंवा आपण त्याला अँड्रोशियम असं म्हणतो. सो अँड्रोशियमला बनवणारे अँथर आहेत आणि अँथर च्या इंटरनल जे भाग आहेत ते आता आपण बघत आहोत, लक्षात घ्या. TS ऑफ अँथर त्याच्या आतले भाग बघित आहोत आणि त्याच्यानंतर आपण पोलन सॅककडे येणार आहोत, लक्षात घ्या, विच इज कॉल्ड ॲज द मायक्रोस्पोरेंजिया. मायक्रोस्पोरेंजियम इज प्रेझेंट इनर टू द टॅपेटम. टॅपेटमच्या आतमध्ये, म्हणजे आता हे जे सगळे भाग आपण बघितलेले आहेत, लक्षात घ्या, टॅपेटम, मिडल लेअर, एंडोथेसियम, त्याच्यानंतर आहे तो एपिडर्मिस आणि त्याच्यानंतर हा भाग बघितलेला आहे, लक्षात घ्या. एपिडर्मिसचा भाग बघितला, एंडोथेसियम बघितलेला आहे, मिडल लेअर, त्याच्यानंतर टेपेटम म्हणजे काय, प्रोटेक्टिव्ह लेअर आहे. आणि त्याच्यानंतर आपण आतमध्ये आता जाणार आहोत, विच आर कॉल्ड ॲज द मायक्रोस्पोरेंजिया किंवा पोलन ग्रेन्स बघणार आहोत ॲक्च्युअल. ओके, सो
I'm coming to that slide. See, microsporangium is present inner to the tapetum. It contains diploid sporogenous tissue. Now they are the diploid one, lakshat घ्या, 2n number, cells of which functions as the microspore mother cell or the pollen mother cell. म्हणजेच काय सांगा, she is a mother of that particular developing pollen grains, लक्षात घ्या, and it is called as the microspore mother cell किंवा pollen mother cell किंवा त्याला PMC असं म्हणण्यात येतं. ठीक आहे. At maturity, diploid PMC undergo meiosis to form 4 haploid pollen grains, that is the microspore. ज्यावेळेला मॅच्युरिटी होते त्यावेळेला हे जे डिप्लॉइड PMC आहेत किंवा पोलन मदर सेल्स आहेत, दे अंडरगो मिओसिस, दॅट मीन्स सेल डिव्हिजन, अँड दे कन्वर्ट्स इन टू द और दे फॉर्म 4 पोलन ग्रेन्स. त्यालाच काय म्हटलेलं आहे सांगा, डिप्लॉइड पासून त्याचं कन्वर्शन कशामध्ये होणार आहे सांगा, N नंबर किंवा हॅप्लॉइड पोलन ग्रेन्समध्ये होणार आहे, दॅट आर कॉल्ड ॲज द मायक्रोस्पोर्स, अँड दिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज द मायक्रोस्पोरोजेनेसिस. डेफिनेशनसाठी विचारले जाऊ शकते, व्हॉट इज कॉल्ड ॲज द मायक्रोस्पोरोजेनेसिस. ठीक आहे. सो इट इज द डेव्हलपमेंट ऑफ द मेल गॅमेटोफाइट, लक्षात घ्या, किंवा हॅप्लॉइड पोलन ग्रेन्स. ओके. देन नाउ मुव्हिंग फॉरवर्ड, स्ट्रक्चर ऑफ पोलन ग्रेन्स. मायक्रोस्पोरेंजियामध्ये काय बघितलं आपण, म्हणजे पोलन सॅकमध्ये एक्झॅक्टली कोणते भाग येतात ते बघितले, आणि त्याच्यानंतर आता आपण सगळ्यात आतल्या भागाकडे जाणार आहोत, दॅट इज द पोलन ग्रेन्स किंवा मायक्रोस्पोर. टिपिकल पोलन ग्रेन इज युनिसेल्युलर, एकपेशीय आहे, युनिन्यूक्लिएट आहे, सिंगल न्यूक्लियस आहे, नॉन मोटाईल आहे, स्पेरिकल इन शेप और ओवल हॅप्लॉइड स्ट्रक्चर आहे. स्पेरिकल असेल, ओवल असेल, अँड इट इज द हॅप्लॉइड नंबर 1 किंवा हॅप्लॉइड स्ट्रक्चरवर. ठीक आहे. इट इज कन्वर्टेड इन टू डबल लेयर्ड वॉल कॉल्ड ॲज द स्पोरोडर्म, अँड इट कन्सिस्ट ऑफ 2 layers कॉल्ड ॲज द एक्झाईन अँड द इंटाईन. ह्याची डायग्राम आता पुढे बघणार आहोत. ठीक आहे. सो इट इज कवर्ड विथ द डबल लेयर्ड वॉल कॉल्ड ॲज द स्पोरोडर्म, आणि त्या डबल लेअरमध्येच एक बाहेरची वॉल असते त्याला एक्झाईन म्हणतात, आणि एक आतली वॉल असते त्याला इंटाईन असं म्हटलं जातं. ठीक आहे. बघूया आपण पुढे आता. बघा, अतिशय सोप्या पद्धतीने हे तुम्हाला ह्या ठिकाणी एक्सप्लेन केलेलं आहे मी. स्ट्रक्चर ऑफ पोलन ग्रेन. आता हे जे पोलन ग्रेन आहे किंवा आपण ज्याला परागकण म्हणतो त्यालाच दुसरा शब्द आहे मायक्रोस्पोर. ओके. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने तो दिसतो. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला स्पोरोडम, म्हणजे आत्ता जसं आपण बघितलं की त्याला डबल लेअर असतात, ह्या पर्टिक्युलर पोलन ग्रेनला 2 लेअर असतात. त्याच्यातला बाहेरचा जो लेअर आहे त्याला एक्झाईन म्हटलं जातं, आणि आतला जो लेअर आहे त्याला इंटाईन म्हटलं जातं, आणि टुगेदरली दे आर कॉल्ड ॲज द स्पोरोडम. ओके. देन हिअर यू कॅन सी द न्यूक्लियस, तुम्हाला सिंगल न्यूक्लियस दिसू शकतो, आणि ह्या ठिकाणी तुम्हाला ज्या खाचा दिसत आहेत ह्या ठिकाणी, इट इज नॉट कम्प्लीट राऊंडेड स्ट्रक्चर, सर्कल नाही आहे, लक्षात घ्या, मध्ये मध्ये ह्या ठिकाणी खाचा दिसत आहेत, त्याला म्हटलं जातं जर्म पोर. ओके. बघा ह्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, एक्झाईनची हे बघूया आपण थोडक्यात, आणि एंटाईन बघूया. आउटर लेअर थिक, हायली रेजिस्टंट टू केमिकल. ओके. दॅट इज द एक्झाईन 1. इट मे बी स्पायनी ऑर द स्मूथ विथ द स्कल्पचर्ड पॅटर्न म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, हा जो तुम्हाला बाहेर दिसत आहे भाग, ह्याच्यामध्ये लक्षात घ्या, फ्लॉवर टू फ्लॉवर हे जे स्ट्रक्चर आहे किंवा एक्झाईनचा जो वॉल आहे ते ह्या ठिकाणी तुम्हाला बऱ्याच वेळेला ते जे सरफेस आहे तो स्मूथ दिसू शकेल, किंवा तुम्हाला अशा पद्धतीने सिरेटेड मार्जिन किंवा स्पायनी स्ट्रक्चर दिसू शकेल. सो इट इज कॉल्ड ॲज द स्कल्पचर्ड पॅटर्न म्हटलेलं आहे त्या ठिकाणी. ओके. इट इज कंपोज्ड ऑफ द कॉम्प्लेक्स नॉन बायोडिग्रेडेबल सबस्टन्स कॉल्ड ॲज द स्पोरोपोलेनिन. हे जे एक्झाईन आहे ते कशाने बनलेलं आहे सांगा, इट इज कंपोज्ड ऑफ कॉम्प्लेक्स नॉन बायोडिग्रेडेबल सबस्टन्स विच इज कॉल्ड ॲज द स्पोरोपोलेनिन नावाच्या घटकांनी बनलेलं आहे. ठीक आहे. एक्झाईन इज इंटरप्रिटेड किंवा सॉरी, एक्झाईन इज इंटरप्टेड at one or more places forming the pores called as the germ spores. Okay. So exine is not continuous, लक्षात घ्या, it is interrupted by single म्हटलेलं आहे किंवा काही one or more places म्हटलेलं आहे. You can see here it is called as the germ pores. Germ pores are meant for the growth of emerging pollen tube ड्युरिंग जर्मिनेशन ऑफ द पोलन ग्रेन. पोलन ट्यूब यातून बाहेर येते, लक्षात घ्या, पोलन ट्यूब बाहेर येते, त्याच्यामध्ये मेल गॅमेटोफाइट असतात. हा पुढचा भाग आपण नंतर बघणार आहोत. सो पोलन हे जे जर्म पोर आहेत ते कशासाठी आहेत, फॉर द इमर्जन्स ऑफ द पोलन ट्यूब. ओके. ज्याच्यातनं पुढे फर्टिलायझेशन घडून येणार आहे, ते तुमच्या लक्षात येईल पुढे बघितल्यानंतर. देन मुव्हिंग इनसाइड, इंटाईन जो वॉल आहे, इट इज द इनर वॉल लेअर. इट इज कंपोज्ड ऑफ सेल्युलोज अँड द पेक्टिन. कशाने बनलेले आहेत लक्षात घ्या. आता हा भाग आहे एक्झाईनचा, तो स्पोरोपोलॅनिनने बनलेला आहे. तर एंटाईनचा जो भाग आहे, इट इज मेडअप ऑफ सेल्युलोज अँड द पेक्टिन नावाच्या सबस्टन्सने बनलेला आहे. ठीक आहे. इट एन्क्लोजेस द प्रोटोप्लाझम विथ सिंगल हॅप्लॉइड न्यूक्लियस. ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतो तो प्रोटोप्लाझम दिसतोय. प्रोटोप्लाझम मीन्स वॉट, सायटोप्लाझम प्लस न्यूक्लियस, याला एकत्रितपणे काय म्हटलं जातं, प्रोटोप्लाझम असं म्हटलं जातं. सायटोप्लाझम म्हणजे काय, अर्थातच आतला जो कुठल्याही सेलच्या आतमध्ये जो द्रव असतो आपल्याला माहिती आहे, ज्याच्यामध्ये ऑर्गेनेल्स असतात वगैरे वगैरे. ओके. सो दे आर कॉल्ड ॲज, इट इज कॉल्ड ॲज द सेल्युलोज, आणि अलॉंग विथ द सेल्युलोज जर न्यूक्लियस असेल तर त्याला एकत्रितपणे प्रोटोप्लाझम असं म्हटलं जातं. सो एन्क्लोजेस प्रोटोप्लाझम विथ सिंगल हॅप्लॉइड न्यूक्लियस म्हटलं जातं. इट इज सिंगल वन अँड इट इज द N नंबर
सिंगल हॅप्लॉइड न्यूक्लियस वी कॅन सी हिअर. सो दॅट इज अबाउट द स्ट्रक्चर ऑफ पोलन ग्रेन. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला हे डायग्रॅमची प्रॅक्टिस करावी लागेल आणि त्याची तुम्हाला डिस्क्रिप्शन तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. ठीक आहे. नाव द मेन पार्ट इज डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेटोफाईट. आतापर्यंत आपण जे सगळं बघितलं ते कशासाठी बघत आहोत आपण, हाऊ द मेल गॅमेटोफाईट डेव्हलप्ड. ओके, किंवा त्याची डेव्हलपमेंट कशा पद्धतीने होते. आता बघा, मायक्रोस्पोर ऑर द पोलन ग्रेन इज द इनिशियल सेल ऑफ द मेल गॅमेटोफाईट. हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. हा एवढा भाग जरी तुम्ही केलात तरी सोप्या पद्धतीने तुमच्या लक्षात राहू शकतं. ठीक आहे. सो पोलन ग्रेन जो आहे इट गिव्स बर्थ टू द मेल गॅमेटोफाईट, लक्षात ठेवा, किंवा इट इज द इनिशियल सेल ऑफ मेल गॅमेटोफाईट. सो दिस इज अ पोलन ग्रेन. आता आपण ह्याचे स्ट्रक्चर भाग बघितले, एक्झाइन, एंटाइन, न्यूक्लियस वगैरे वगैरे. ठीक आहे. सो हाऊ दिस पोलन ग्रेन इट कन्वर्ट्स इन टू अ मेल गॅमेटोफाईट. बघा, डेव्हलपमेंट इज द एंडोस्पोरिक, दॅट इज इट ऑकर्स विदिन द मायक्रोस्पोर. आता फर्टिलायझेशन घडून येण्यासाठी ह्याच्यामध्ये गॅमेटोफाईट, मेल गॅमेटोफाईट तयार होणं आवश्यक आहे, लक्षात घ्या. सो हाऊ इट हॅपन्स, इट इन्व्हॉल्व्स ओनली टू मायटोटिक डिव्हिजन. आता ह्या पोलन ग्रेनचं रूपांतर मेल गॅमेटोफाईटमध्ये होण्यासाठी त्याच्यामध्ये 2 मायटोटिक डिव्हिजन्स इन्क्लूड असतात, लक्षात घ्या, किंवा 2 सेल डिव्हिजन आवश्यक असतात किंवा इन्क्लूड असतात. ओके. अँड डेव्हलपमेंट इज टोटली एंडोस्पोरिक. एंडोस्पोरिक म्हणजे काय सांगा, इंटरनल टू द, या पोलन ग्रेनच्या आतमध्येच ह्या घडामोडी घडत असतात, किंवा वॉट एव्हर द इव्हेंट्स आर हॅपनिंग इट हॅपन्स इनसाइड दॅट पर्टिक्युलर पोलन ग्रेन. सो दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज द एंडोस्पोरिक, लक्षात घ्या. ओके. सो काय होतं बघा, ह्या ठिकाणी पोलन ग्रेन्स आर कन्वर्टेड इन टू द मेल गॅमेटोफाईट. आता आपल्याला ह्या ठिकाणी दिसू शकतं, सिम्पल ह्या पिक्चरमध्ये जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी तुम्हाला हे ज्या खाचा दिसत आहेत, जेम पोर्स, आपण आता ह्याच्यामध्ये बघितलं की ह्या खाचा कशासाठी असतात, फॉर द इमर्जन्स ऑफ द पोलन ट्यूब, लक्षात घ्या. आता ही जी तुम्हाला भाग दिसतोय हा पोलन ट्यूबचा भाग आहे, लक्षात घ्या. इथे लेबल केलेला आहे, दिस इज कॉल्ड ॲज द पोलन ट्यूब. दिस इज द नॉर्मल पोलन ग्रेन कन्वर्टेड इन टू द पोलन ट्यूब. ठीक आहे. ह्या पोलन ट्यूबच्या आतमध्ये तुम्हाला मेल गॅमेट्स तयार झालेले दिसतात बघा. 1 मेल गॅमेट, सेकंड मेल गॅमेट, 2 मेल गॅमेट तुम्हाला तयार झालेले दिसतात. अँड द ट्यूब न्यूक्लियस, या ठिकाणी तुम्हाला जो न्यूक्लियस आतमध्ये दिसत होता तो हळूहळू काय होतो सांगा, खालच्या दिशेने सरकायला लागतो आणि तो ह्या ठिकाणी आपल्याला ट्यूब न्यूक्लियसच्या स्वरूपात आपल्याला दिसतो. ट्यूब न्यूक्लियस म्हणजे काय, ह्या पोलन ट्यूब जी आहे त्याच्या आतमध्ये जर ज्या वेळेला तो जातो देन इट इज कॉल्ड ॲज द ट्यूब न्यूक्लियस, लक्षात घ्या. ओके. सो पोलन ग्रेन इज अ इनिशियल स्टेज ऑफ द डेव्हलपमेंट ऑफ द मेल गॅमेटोफाईट. दिस प्रोसेस is totally endosporic, that means it occurs within the microspore or within the pollen grain and it involves 2 mitotic division. Okay, कशा पद्धतीने होते ते आता नेक्स्ट आपण याच्यामध्ये बघूया. नाव सी, सिंपल प्रोसेस आहे, अतिशय सिंपल प्रोसेस आहे. 2 मायटोटिक डिव्हिजन आपण बघितलं ह्या ठिकाणी. फर्स्ट मायटोटिक डिव्हिजन, सेकंड मायटोटिक डिव्हिजन. 2 मायटोटिक स्टेजमध्ये एक पर्टिक्युलर पोलन ग्रेन हा कशामध्ये कन्वर्ट होतो सांगा, मेल गॅमेटोफाईटमध्ये कन्वर्ट होतो. ठीक आहे. सो प्रोटोप्लाझम ऑफ पोलन ग्रेन अंडरगोज फर्स्ट मायटोटिक डिव्हिजन, फॉर्म्स 2 अनइक्वल सेल. काय म्हटलं आहे बघा या ठिकाणी, प्रोटोप्लाझम ऑफ द पोलन ग्रेन. आता हा जो पोलन ग्रेन तुम्हाला दिसतोय त्याच्या आतमधला जो प्रोटोप्लाझम आहे त्याला आपण सायटोप्लाझम प्लस न्यूक्लियस असं म्हणतो. सो दॅट प्रोटोप्लाझम इट अंडरगोज द फर्स्ट मायटोटिक डिव्हिजन. मायटोटिक डिव्हिजन पहिली कशामध्ये होते तर त्या प्रोटोप्लाझममध्ये होते. अँड आफ्टर द प्रोटोप्लाझमिक मायटोटिक डिव्हिजन इट फॉर्म्स द 2 अनइक्वल सेल. बघा, ह्या फर्स्ट मायटोटिक डिव्हिजन नंतर हा पर्टिक्युलर जो पोलन ग्रेन्स आहे तो कशामध्ये कन्वर्ट झालेला आहे, इट फॉर्म्स 2 अनइक्वल सेल म्हटलेला आहे. 2 सेल्स म्हटलेले आहेत. त्या 2 सेल्स कुठल्या आहेत बघा ह्या ठिकाणी, स्मॉलर सेल इज कॉल्ड ॲज द जनरेटिव्ह सेल अँड द लार्जर सेल इज कॉल्ड ॲज द ट्यूब सेल ऑर द व्हेजिटेटिव्ह सेल. या ठिकाणी तुम्हाला 2 सेल दिसतात. ओके, जी छोटीशी सेल तुम्हाला ह्या ठिकाणी खालच्या साईडला दिसते इट इज कॉल्ड ॲज द जनरेटिव्ह सेल अँड द बिगर वन इज कॉल्ड ॲज द रिमेनिंग of that generative cell, whatever is remaining is called as the vegetative cell. Okay, so larger is called as the tube cell किंवा vegetative cell आणि smaller cell is called as the generative cell. म्हणजेच after the first mitotic division that particular pollen grain is converted into 2 cell stage, लक्षात घ्या. Okay, then the second mitotic division is concerned with the generative cell only and gives rise to 2 non-motile male gametes. काय म्हटलं आहे बघा, ज्यावेळेला तुम्ही सेकंड मायटोटिक डिव्हिजनकडे येता त्यावेळेला तुमच्या असं लक्षात येतं की सेकंड मायटोटिक डिव्हिजन ही कशाशी कन्सर्न आहे, इट इज जस्ट कन्सर्न विथ द जनरेटिव्ह सेल ओनली. आता ह्याचा काहीही संबंध नाही, लक्षात घ्या. इट रिमेन्स ॲज इट इज. पण जनरेटिव्ह सेल आहे ती काय होते सांगा, इट फर्दर अंडरगोज द सेकंड मायटोटिक डिव्हिजन. सी हिअर यू कॅन सी, या ठिकाणी तुम्हाला स्मॉल जनरेटिव्ह सेल दिसते, पण ही ह्या स्टेजला आल्यानंतर तुम्हाला दिस जनरेटिव्ह सेल इट गेट्स डिवाइड. ओके, आणि आफ्टर द डिव्हिजन काय होतंय बघा, द पोलन ग्रेन्स आर शेड फ्रॉम द अँथर ॲट दिस 2
सेल्ड स्टेज इन मोस्ट ऑफ द एंजिओस्पर्म्स. एकदा जनरेटिव्ह सेल डिवाइड झाली की ह्या ठिकाणी तुम्हाला दोन डिस्टिंक्ट मेल गॅमेटोफाईट दिसतात किंवा दोन डिस्टिंक्ट मेल गॅमेट तुम्हाला ह्या ठिकाणी दिसून येतात. ठीक आहे. आणि ज्या वेळेला हा पर्टिक्युलर पोलन ग्रेन म्हणजे हा ही इनिशियल मायक्रोस्पोर आहे लक्षात घ्या, किंवा इनिशियल पोलन ग्रेन आहे तो इनिशियल पोलन ग्रेन. त्यानंतर आपल्याला आफ्टर द सेकंड मायटोटिक डिव्हिजन वी कॅन सी हिअर देर इज अ फॉर्मेशन ऑफ टू डिस्टिंक्ट मेल गॅमेट्स इनसाइड दॅट पर्टिक्युलर मायक्रोस्पोर. ओके. आणि एकदा हा पोलन ग्रेन अशा पद्धतीने तयार झाला की काय म्हटलेलं आहे बघा, द पोलन ग्रेन्स आर शेड फ्रॉम द एन्थर ॲट दिस टू सेल्ड स्टेज इन मोस्ट ऑफ द एंजिओस्पर्म. एकदा हा तयार झाला की काय होतं, आपसुकच तो एन्थरची जी वॉल आहे ती डिजनरेट होणार आहे आणि हे तयार झालेले पोलन ग्रेन्स काय होणार आहेत सांगा, दे गेट रिलीज्ड फ्रॉम आउट ऑफ द पर्टिक्युलर एन्थर. त्या एन्थरच्या बाहेर हे पोलन ग्रेन्स बाहेर पडू शकतात आफ्टर द फॉर्मेशन ऑफ टू मेल गॅमेट्स. ओके. सो दिस इज अ सिम्पल प्रोसेस ऑफ, तुम्ही ह्या डायग्रॅम तयार केला तरी चालेल, ह्या डायग्रॅम्स आणि हे सिम्पल डिस्क्रिप्शन जरी तुम्ही तयार केलं ॲज अ नोट तरी चालण्यासारखं आहे. ठीक आहे. सो हिअर वी आर सीइंग किंवा येथे आपण कोणाचा अभ्यास करत आहोत, मेल गॅमेटोफाईट कशा पद्धतीने डेव्हलप होतं फ्रॉम द सिंगल मायक्रोस्पोर ऑर द सिंगल पोलन ग्रेन. ओके. देन now this is the last thing of development of male gametophyte. Entire stages of the development of male gametophyte this has been shown here. लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला ही डायग्राम सुद्धा महत्त्वाची आहे, पुस्तकामध्ये सुद्धा दिलेली आहे, ती केली तरी चालेल. ओके. सो हिअर एंटायर स्टेजेस ऑफ द डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेटोफाईट. जर तुम्हाला डिस्क्रिप्शन कठीण वाटत असेल तर तुम्ही किमान ह्या डायग्रामचा प्रॅक्टिस करून त्याच्याशी रिलेटेड तुम्ही काही पॉईंट्स लिहू शकता. लक्षात घ्या. ठीक आहे. सो ह्या ठिकाणी बघा, फर्स्ट स्टेजमध्ये तुम्हाला सिंगल पोलन ग्रेन दिसतोय, एक्झाईन, इंटाईन, सायटोप्लाझम, न्यूक्लियस आणि जर्मपोर. हे अतिशय सिंपल अशा पद्धतीने पहिली तुम्हाला स्टेज दिसते. ठीक आहे. दुसऱ्या स्टेजमध्ये ज्यावेळेला तुम्ही जाता त्यावेळेला फर्स्ट मायटोटिक डिव्हिजनमध्ये आपल्याला दोन प्रकारच्या सेल्स तयार झालेल्या दिसून येतात. ठीक आहे. पहिली आहे ती व्हेजिटेटिव्ह सेल, दुसरी आहे ती जनरेटिव्ह सेल. ओके. ही तयार झाल्यानंतर काय होते सांगा, ह्या ठिकाणी तुम्हाला डिस्टिंक्ट त्या ठिकाणी ह्याची मुवमेंट दिसून येते बघा थर्ड स्टेजमध्ये. जनरेटिव्ह सेल इज मुव्हिंग जस्ट इनर साइड ऑफ दॅट पर्टिक्युलर मायक्रोस्पोर. ओके, किंवा पोलन ग्रेन. फोर्थमध्ये आपल्याला दिसतंय सेकंड मायटोटिक डिव्हिजनकडे काय होते सांगा, ह्या ठिकाणी ह्याचा प्रवास चालू झालेला दिसतोय. सेकंड मायटोटिक डिव्हिजनमध्ये तुम्हाला काय दिसतंय, व्हेजिटेटिव्ह सेल आहे तशीच राहणार आहे, पण जनरेटिव्ह सेल आहे इट गेट्स स्टार्ट्स स्लोली डिवाइड इंटू टू सेल्स. ओके. या ठिकाणी तुम्हाला दोन भागामध्ये डिवाइड झालेली दिसून येते. ओके. फिफ्थ स्टेजमध्ये तुम्हाला दोन डिस्टिंक्ट मेल गॅमेट दिसतात आणि एकदा मेल गॅमेट्स तयार झाले की ह्या ठिकाणी तुम्हाला फायनल जो तुम्हाला पोलन ट्यूब मायक्रोस्पोर अलॉंग विथ द पोलन ट्यूब दिसतोय तो तुम्हाला ह्या ठिकाणी दिसणार बघा. ही जी पोलन ट्यूब आहे ती तुम्हाला ह्या जर्म पोरमधनं इमर्ज झालेली दिसून येते किंवा बाहेर आलेली दिसून येईल. त्याच्यानंतर हे जे दोन मेल गॅमेट आहे ते तुम्हाला आतल्या साईडला सरकलेले दिसतील अँड अलॉंग विथ दॅट दिस पर्टिक्युलर ट्यूब न्यूक्लियस ऑल्सो गेट्स इन्सर्टेड किंवा गेट्स इमर्जेस आपण म्हणूया त्या पोलन ट्यूबमध्ये तुम्हाला दिसून येतो. ओके. सो हिअर ॲट दिस सिक्स स्टेज द मेल गॅमेटोफाईट जी डेव्हलपमेंट जी आहे ती आपल्याला कंप्लीट झालेली दिसून येते. लक्षात घ्या. ओके. सो दिस इज द एंटायर प्रोसेस ऑफ द डेव्हलपमेंट ऑफ द मेल गॅमेटोफाईट from the single pollen grain we can see here the emergence of the pollen tube along with the formation of two male gamete and along with that tube nucleus. ओके. सो ह्या डायग्रामचा अभ्यास करणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. ओके. सो ह्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत आपण काय काय बघितलं सांगा, वी हॅव स्टडीड द स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवर. ओके. सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवर किंवा फ्लॉवर्स. दे आर द मोस्ट इम्पॉर्टंट किंवा दे प्ले अन मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट इन द सेक्शुअल रिप्रोडक्शन. कशासाठी, कारण त्यांच्यामध्ये मेल गॅमेटोफाईट आणि फिमेल गॅमेटोफाईट दोन्हीही प्रेझेंट असतात. बायसेक्शुअल आहे लक्षात घ्या. मेल गॅमेटोफाईट आणि फिमेल गॅमेटोफाईट ह्याच्यामधला ह्या व्हिडिओमध्ये आपण मेल गॅमेटोफाईटचा अभ्यास केलेला आहे. आता मेल गॅमेटोफाईटचा अभ्यास करायचा म्हटल्यानंतर सुरुवात आपण कशापासून केलेली आहे तर अँड्रोशियम. अँड्रोशियम कशाने तयार होतात तर अँथरने तयार होतात. ओके. त्याला आपण इंडिव्हिज्युअल त्याचे जे युनिट्स आहेत त्याला आपण स्टेमन्स असं म्हणतो. मग ते कशा पद्धतीने तयार होतात, स्ट्रक्चर ऑफ अँथर बघितलं, त्याची आपण डायग्रॅम बघितली. बरोबर आहे. स्ट्रक्चर ऑफ अँथर बघितल्यानंतर म्हणजे आउटर स्ट्रक्चर बघितलं, त्याच्यानंतर त्याचं TS ज्या वेळेला आपण बघितला, ट्रान्सफर्स सेक्शन बघितलेला आहे. त्या ट्रान्सफर्स सेक्शनमध्ये आपण एपिडर्मिस आहे, एंडोथेसियम आहे, त्याच्यानंतर आपण बघितलेला आहे तो मिडल लेअर आहे, त्याच्यानंतर टॅपेटम आहे आणि त्याच्यानंतर आतमध्ये आपण मायक्रोस्पोर बघितलेला आहे. आणि वन बाय वन आपण प्रत्येक भागाचा काय केलेला आहे सांगा, अभ्यास केलेला आहे. अँड ॲट द एंड वी हॅव कम टू द एंटायर किंवा टोटल डेव्हलपमेंट ऑफ द मेल गॅमेटोफाईट. ओके. सो दॅट्स वॉट वी हॅव सीन इन दिस व्हिडिओ.
ओके, या ठिकाणी तुम्ही बघू शकता एवढ्या पॉईंट्सचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. सेक्शुअल रिप्रोडक्शन कशा पद्धतीने होतं, हाऊ द स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवर इज, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये महत्त्वाचे भाग कुठले आहेत ते आपण बघितले. ठीक आहे, प्रोसेस ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये व्हॉट इज मायक्रोस्पोरोजेनेसिस, मेगास्पोरोजेनेसिस, हा एंटायर भाग बघितला. आणि त्यातला जो लेफ्ट साईडचा भाग आहे तो आत्ता आपण बघितला, लक्षात घ्या, मेल गॅमेटोफाईटचा. ठीक आहे, स्ट्रक्चर ऑफ अँथर कशा पद्धतीने आहे, एक्सटर्नल स्ट्रक्चर आपण बघितलं, डायग्रॅम अँड द डिस्क्रिप्शन. त्याच्यानंतर आपण कशा पद्धतीने अँथर असू शकतात, वेदर इट इज अ डायथिकस असेल किंवा मोनोथिकस असेल. TS ट्रान्सफर्स सेक्शन बघितलं आपण, त्याचे आपण भाग बघितलेले आहेत. ट्रान्सफर सेक्शनचे भाग बघितताना प्रत्येकाचं आपण डिस्क्रिप्शन बघितलेलं आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर प्रत्येकाचं डिस्क्रिप्शन बघताना मायक्रोस्पोरेंजिया म्हणजे पोलन सॅक म्हणजे काय, कशा पद्धतीने त्याच्यामध्ये त्याच्या आतमध्ये स्ट्रक्चर असतं, मायक्रोस्पोर म्हणजे काय किंवा पोलन ग्रेन म्हणजे काय ते बघितलेलं आहे. स्ट्रक्चर ऑफ पोलन ग्रेन अतिशय सिम्पल वर्ड्समध्ये आपण समजून घेतलेलं आहे. कशा पद्धतीने एखाद्या परागकण आपण ज्याला म्हणतो त्याचं स्ट्रक्चर कसं असतं, लक्षात घ्या, ते बघितलेलं आहे. त्याच्यानंतर ॲक्च्युअल डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेटोफाईट ही कशा पद्धतीने होते. एंडोस्पोरिक आहे, त्याला एंडोस्पोरिक का म्हणतात हा सुद्धा प्रश्न एका बोर्डाच्या एक्झाममध्ये विचारला गेलेला होता, लक्षात घ्या. ओके, देन त्याच्यानंतर 2 मायटोटिक डिव्हिजनमध्ये एका पर्टिक्युलर पोलन ग्रेनचं कन्व्हर्जन मेल गॅमेटोफाईटमध्ये होतं, ते आपण बघितलं. फर्स्ट मायटोटिक डिव्हिजनमध्ये 2 सेल्स तयार होतात आणि सेकंड मायटोटिक डिव्हिजनमध्ये फक्त जनरेटिव्ह सेल काय होते, डिवाइड होऊन 2 मेल गॅमेट तयार होतात. अँड दिस लास्ट स्लाइड वी हॅव सीन अबाउट द मेल गॅमेटोफायटिक एंटायर स्ट्रक्चर आपण बघितलेलं आहे. ओके, सो दिस इज अबाउट द टुडेज व्हिडिओ. If you have any queries, you can call me or you can message me. You can ask me anytime. Okay, thank you very much.